ही स्वामींची पारायण, ही स्वामींची कीर्तन, ही स्वामींची भजन आपल्याला काय शिकवतात? तर हे शिकवतात की कर्मानं स्वच्छ व्हा. कर्माधिष्ठित, कर्मप्रधान, कर्मानं स्वच्छ असलेल्या माणसाला जगात कोण बुडवू शकत नाही. लक्षात ठेवा, महाराजांनी दिलेला कानमंत्र आहे की नामस्मरण करून, नामसाधना करून, महाराजांना आळवून, महाराजांना मनापासून हाका मारून आपण त्यांना प्राप्त करू शकतो. महाराज मिळवण्यासाठी असली कुठलीही अपेक्षा, कुठलीही अट नसते. महाराजांना मध्यस्थ लागत नाही. स्वामी महाराज हे केवळ आपल्या भक्तीवर, आपल्या श्रद्धेवर व आपल्या निस्सीम प्रेमावर आपल्याकडे खेचले जातात. म्हणून लक्षात ठेवा, स्वामी सेवेमध्ये महाराजांनी शिकवलेला एक अहम कानमंत्र म्हणजे केवळ आणि केवळ त्यांचं नाम. नामातीत भगवंत आहे, तो आपल्याकडे येणार आहे आणि तो नामाशिवाय येणार नाही. हे डोक्यात ठेवा. स्वामी सदैव साथ करतील.